नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपण पाहताय कोकणशाही आणि आजचा हा विशेष भाग आहे एका व्यक्तिमत्वासाठी ज्यांनी संघर्ष आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. एका सामान्य कुटुंबातून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज हजारो लोकांच्या विश्वासाचं त्यांच्या नावानं ते व्यक्तिमत्व तयार झालंय. अनेक तरुणांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळवून देत, अनेकांच्या स्वप्नांना पंख देत, समाजात माणुसकी जपत काम करणार हे व्यक्तिमत्व आहे. राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या बँकेचे अर्थात सीईओ शेखर कुमार अहिरे आपल्या सोबतीनं आहेत. अहिरे साहेब, खरं तर या मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागतही करतोय आणि अशा पद्धतीची एक हसत खेळत मुलाखत करण्यामागचा योग सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, कारण की आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी आपण ही मुलाखत करतोय. सर्वप्रथम आमच्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि अगदी माझा ह्या मुलाखतीच्या निमित्तानं पहिला प्रश्न आपल्याला राहील. अगदी कालपासनं आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छांचे मेसेज येत आहेत, फोन येत आहेत, प्रत्यक्ष लोकही भेटत आहेत. सामाजिक उपक्रमाने आपण आपला वाढदिवस साजरा करताय. साहेब, शुभेच्छा ज्या येत आहेत त्या सीओ म्हणून शुभेच्छा येत आहेत की मित्रपरिवार सुद्धा मोठा आहे त्यामुळे पार्टीची सुद्धा डिमांड होते? नमस्कार. प्रथमतः आपल्यास धन्यवाद देतो. माझ्या 60व्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा दिल्यात आणि मुलाखत घेते. पार्टीची डिमांड तर काय, मित्रपरिवार एवढा मोठा आहे की तो हमखासच होणार. परंतु सर्व मित्र परिवारालाही हेही माहीत आहे की माझा जो वाढदिवस होतो त्याला त्याच्या मागे काहीतरी आपण सामाजिक उपक्रम करत असतो. म्हणजे जसं आपण मागे काही याच्यामध्ये आपण वृद्धाश्रमासाठी सिंधुदुर्गामध्ये आनंदवन या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतला होता. त्याच्यानंतर अनाथ राष्ट्रासाठी पण आपण या वाढदिवसानिमित्त हे केला होता. आणि आज माझी जी कन्या आहे ती डॉक्टर आहे आणि तिने मग हे केलं की आपला जो हा 60वा वाढदिवस आहे हा वेगळ्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे आणि त्यासाठी समाजाच्या किंवा आपल्या लोकांच्या उपयोगी आपण पडलं पाहिजे. आणि म्हणून रक्तदान शिबिर तिने आज आयोजित केलं आणि त्यांना मित्रमंडळी असेल, आमचं बँकेचे स्टाफ असेल, संचालक मंडळ असेल, यांनी भरघोस त्या ठिकाणी पाठिंबा देत एक चांगलं रक्तदान शिबिर घडून आणलं आणि एक वेगळा पायंडा आपण त्याच्यामधनं हे केला. आणि खरं मला त्याचा आपला राजापूरवासी असेल, आपलं मित्रमंडळ असेल, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की हा एक चांगला उपक्रम आज रोजी साजरा झाला. आणि साहेब, खरं तर ना आपण सामाजिक उपक्रमाने आपला वाढदिवस साजरा करताय. अगदी कालच आपण रक्तदान शिबिर देखील राजापूरमध्ये घेतलं आणि एक चांगला प्रतिसाद, प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला त्या रक्तदान शिबिराला देखील भेटला. खरं तर अशा पद्धतीचे शिबिर लोकप्रतिनिधी घेतात, हे पत्रकार म्हणून आमचा अनुभव आहे. प्रशासकानं अशा पद्धतीचं शिबिर घेणं आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळणं, या गोष्टीकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? असं काही नाही की लोकप्रतिनिधींनीच हे केलं पाहिजे, पण मी सगळा अधिकारी वर्ग जे असेल, प्रशासकीय असेल, यांनी सामाजिक याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आपलं समाजाचं ऋण आहे. आणि अनेक असे या राजापूरमध्ये किंवा या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये माझे मित्रमंडळ असेल, आपल्यासारखे असेल, की त्यांनी माझ्या व्यक्तिमत्वाला पुढे कुठेतरी एक हे दिलेली आहे, चालना दिलेली आहे आणि प्रसिद्धीच्या याच्यामध्ये आणलेलं आहे. आणि त्यामुळे माझंही एक कर्तव्य हे होतं की आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. नोकरी आहे, आपल्याला संस्था आहे ती आपण वाढवतो आहे, या सगळ्याच गोष्टी राहिल्या तरी जो समाज आहे यासाठी प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे की त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि या याच्यामधून आपण ह्या गोष्टी करत असतो. आता कॅन्सर रुग्णांनाही मागे आपण चांगल्या प्रकारे मदत केली होती. माझे वडील हे काही वर्षापूर्वी कॅन्सरने गेले आणि तो जो खर्च असतो तो हा असा अफाट असतो. आणि मग अशा रुग्णांना आपण काही फार मोठ्या प्रमाणात हे करत नाही, पण आपले जे मित्रमंडळ असतं किंवा हे असतं यांच्या थ्रू आपण अशा प्रकारे मदत केली पाहिजे. आणि तशा प्रकारे आमचं जे मित्रमंडळ आहे ते अशी आम्ही मदत करत असतो. नक्की. अरे साहेब, थोडंसं ना, आज आपला 60वा वाढदिवस साजरा होतोय, त्यामुळे
या निमित्तानं थोडंसं आपल्या बालपणाकडे जातो. लहानपणी असंच केक कापून वगैरे वाढदिवस साजरा व्हायचा की आईच्या हातचं काही गोडधोड असायचं? जसं आधुनिक आता युग आलंय त्या पाश्चिमात्याचं आपण हे करतोय, अनुकरण करतोय. पण पूर्वी आईने ओवाळणं आणि पेढा भरवणं किंवा काही असेल, आपण तेवढ्या साखर असेल, गुळ असेल, हे भरवणं हाच मोठा वाढदिवस असायचा. आणि तिने जे आपली आरती केलेली आहे त्याचं मोल आहे, ह्या आजच्या केक कापून वाढदिवसाला कधीच नाही. आता आमच्या बँकेमध्ये पण आम्ही केक कापून वाढदिवस साजरा करणे ही पद्धत बंद गेलेली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याचा, जो मग आमचा शिपाई असतो ते चेअरमन पर्यंत आमचे वाढदिवस आम्ही साजरे करतो. पण त्याला केक कापून हे करत नाही, त्याला आम्ही गोड हे भरून आणि पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचे वाढदिवस साजरे करत असतो. शक्यतो की या केक आणि याला आपण फाटा देण्याचा प्रयत्न हे करतो. क्या बात आहे. पण अहिरे साहेब, समजा तुम्ही जर या बँकिंग क्षेत्रात नसता तर कुठल्या क्षेत्रामध्ये आम्हाला शेखर कुमार अहिरे पाहायला मिळाले असते? नशिबाचे खेळ असतात की मला बँकिंग क्षेत्र यावं लागलं. नाही तर सुरुवातीच्या काळामध्ये क्रिकेटर होण्याचं एक स्वप्न बघितलं होतं मी. बऱ्यापैकी कांगा लीगपर्यंत खेळायला मला मिळालं. पण त्या काळी क्रिकेटला तेवढी फार प्रसिद्धी नव्हती, त्यामुळे ते किंवा गॉडफादर लागतात त्यावेळेला, तर त्यामुळे ते राहून गेलं. आणि दुसरं म्हणजे की वडिलांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न कर. वडील माझे शिक्षक होते आणि सुरुवातीच्या काळात म्हणजे कॉमर्स विद्यार्थ्यांचे मी ट्युशन घ्यावे, तिथेच करिअर करावं का असं एक हे झालं होतं. पण बँकिंग क्षेत्रामध्ये आलो तिथे यश मिळत गेलं, त्यामुळे बँकिंग क्षेत्रामध्येच मी आता करिअर केलं. पण आमका सांगतो, जर बँकिंग क्षेत्र नसतं तर क्रिकेटर किंवा टीचर नक्की झालं असतं. क्या बात आहे. अहिरे साहेब, खरं तर ना प्रत्येक मोठा जो व्यक्ती असतो त्याचा संघर्ष सुद्धा तितकाच मोठा असतो. तुमच्या आयुष्यात काही असा संघर्षमय प्रवास आलाय का? नक्कीच. संघर्षाशिवाय कधीच होत नाही. की आपण आमचे जे गुरु किंवा हे म्हणायचे की व्हेंटिलेटरवर ठेवलेला जेव्हा ती असे हे होते, डोलनाईमुळे होतं, तेव्हाच तो माणूस कुठे जिवंत असतो किंवा त्याचं लाईफ असतं. ती स्ट्रेट अशी झाली तर तो माणूस संपलेला असतो. त्यामुळे संघर्षमय जीवन आहे. माझंही तसं संघर्षमय आहे. अनुसूचित जातीमधील म्हणजे 1966 माझा जन्म जर आपण बघितला, त्यापूर्वीचा काळ. वडील माझे DED झालेले, अनुसूचित जातीचे शिक्षक. त्यावेळेला अशा भाड्याने खोली आम्हाला मिळायच्या नाहीत म्हणजे त्या काळामध्ये. मग अशा वेळेला शाळेत राहिलो, मांडवात राहिलो, बऱ्याचशा अशा गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या. त्यातनं तो संघर्ष करत राहिला. वडील माझे थोडे तत्वनिष्ठ होते, अण्णा हजारेंचे अनुयायी होते आणि यामुळे थोडंसं स्थानिक त्रास झाला. त्यामुळे बदल्या प्रत्येक ठिकाणी आमचं म्हणजे विंचावरचं पाठीवर घर अशा प्रकारे आमचा सगळा संसार चालू असायचा. मग या ठिकाणाहून दुसरीकडे लगेच 1-2 महिन्यामध्ये बदली, आमचं दुसरीकडे आम्ही तिकडे हे केलं. असं संघर्षमय हे होतं. एका प्रायमरी कुटुंबाचं त्या काळचं उत्पन्न किती असेल, त्याच्यामध्ये आम्ही 3 भाव आहे, त्यांचं शिक्षण, या सगळ्या गोष्टी हे करत असताना कुठेतरी काटकसर करावंच लागत होते. आणि त्याच्यातनं आम्हाला त्यांनी एक शिकवण दिली की संघर्ष करत राहा आणि संघर्ष केला तरच पुढे तुमचं नाही होतं ना. भरपूर या सगळ्या गोष्टी आम्ही हे केल्यात. आणि परत त्याचा अर्थ हे होतो की कुठल्याही संकटाला डगमगून न जाता त्याच्यामधनं जर मार्ग काढला तर यश तुमचंच आहे, हे जी शिकवण त्याच्यातनं आम्हाला मिळत गेली. त्यामुळे आता त्या संघर्षाचं काही वाटत नाही आता. म्हणजे साहेब, तुमचा हा संपूर्ण प्रवास, आज एका महत्वाच्या पदावरती आपण आहात, राजापूर अर्बन बँकेचे CEO देखील आहात. कधी आरक्षणाचा वगैरे फायदा घ्यावा असं नाही वाटलं? अजून काहीतरी मोठ्या पदावर म्हणजे मलाही असं वाटतं की आपण जर त्याचा फायदा घेतला असता तर सरकारी याच्यामध्ये फार मोठ्या याच्यावर असतं. परंतु वडील माझे तत्वनिष्ठ होते आणि त्यांनी एक सांगितलं होतं की ह्या ज्या सोयी सवलती, आरक्षण, हे जे आर्थिक दुर्बल हे आहेत की ज्यांना शिक्षणापासून वंचित आहे, ज्यांना याच्यामध्ये पुढे जाता येत नाही, यांच्यासाठी आहेत. आपण चांगल्या याच्यामध्ये आपण चांगलं हे करतोय, कमवतोय आणि त्यामुळे तुम्ही याच्या पाठीमागे न लागता तुमच्या मेरिटवर
तुम्ही काहीतरी करून दाखवा म्हणून तिन्ही भाव यांना 2 भाऊ आम्ही आणि 1 बहीण यांनी त्यांनी अशी शिकवण दिल्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचं आरक्षणाचा हे न घेता आम्ही आमच्या सोयाच्यावर या नोकऱ्या आम्ही मिळवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आपले जे वंचित बांधव आहे त्यांना त्या सोयी सवलती मिळाल्या पाहिजेत हेच आमचं म्हणजे ध्येय होतं. साहेब, आपण हा कार्यभार हाती घेतल्याच्या अगोदर या बँकेत जेव्हा जॉईन झालात पहिला दिवस आठवतोय? काही अनुभव? हा नक्की. 2 जानेवारी 2007 थंडीचे दिवस. रोह्यावरून सकाळी 3-3:30 वाजता या ठिकाणी आला आणि तेव्हा राजापूर म्हणजे फार एवढं हे नव्हतं. आपल्या एसटी स्टँड आता शेजारीच आहे आपल्या इथे, तिथे लवकर उतरल्यामुळे बसून होतो 3-3:30 पासून आणि परत कुणाला यावे एवढ्या वेळात फोन करावा असे हे नव्हतं. 8:30 वाजता नंतर आमचे बँकेचा स्टाफ आला. फार छोटी बँक होती. त्याच्यामध्ये पहिला तो दिवस थोडंसं नैराश्य होतं बँकेच्या बाबतीत थोडं, तर त्या ह्याच्यामध्ये मी कार्यभाग घेतला. परंतु जे माझं संचालक मंडळ होतं ते संचालक मंडळ खरं चांगलं होतं, उत्तम होतं आणि कुठेतरी या बँकेला वर नेण्याची किंवा प्रगती करण्याची त्यांची इच्छा होते आणि त्यांच्या पाठबळामुळे ही बँक आपण चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नावलौकिक तिथं आणून ठेवलेली आहे. खरं तर मगाशी ना साहेब तुमची एकूणच जी जर्नी ऐकत होतो, मी ऐकत होतो, आमचे सर्व दर्शकही पाहतायत ऐकतायत, त्यावेळी एक मला प्रश्न पडला, एवढ्या सगळ्या संघर्षातनं आपण शिकत होता, पुढे जात होता, कधी वाटलं होतं कधीतरी आपण अशा पद्धतीनं एका बँकेचे सीईओ होऊ? कित्येक मुलांचे व्यवसाय जे आहेत ते साहेब तुमच्या आणि संचालक मंडळाच्या अर्थ सहकार्याने उभे झालेत, असं कधी वाटलं होतं असं काहीतरी आपल्या हातून घडेल? सीईओ पदावर जाईल असं नव्हतं वाटत, पण आपण मेहनत केली तर बऱ्यापैकी आपण नाव कमवू शकतो कुठल्याही क्षेत्रामध्ये. एक आवड होती, शिकण्याची आवड होती. त्याच्यानंतर मला जे सगळे मार्गदर्शक भेटले, जे आई वडील असतील, आमचे काही रिझर्व्ह बँकेचे रिटायर ऑफिसर असतील, संचालक मंडळ असेल, या ठिकाणी आमचे दिवंगत बलबले साहेब, आज ईद आहे, ते इब्राहिम बलबले साहेबांचं नाव मी घेईन. या लोकांचं मार्गदर्शन लाभत गेलं, त्याच्यातनं मीही शिकत गेलो आणि त्यामुळे या पदापर्यंत मला या सगळ्या लोकांनी तिथे बसवलं आहे. त्याला किती न्याय दिला हे तेच सांगू शकतील. आणि म्हणजे तरुणांना किंवा यांना आपण जे आर्थिक सहाय्य केलं किंवा याचं एक केलं त्याचं एक जातीवंत उदाहरण हे माझ्या शेजारीच बसलेलं आहे. कारण साईनाथ हे माझ्याकडे तुम्ही आलात त्यावेळेला मला वाटलं की यांना आपण कर्ज देऊन हे तर होत नाही ना, चुकीचं तर करत नव्हतं ना, कारण त्यावेळेला काही नव्हतं. परंतु तुमची जी मनातली जिद्द होती की मला काहीतरी पुढे करायचं आहे, मला या डिजिटल क्षेत्रामध्ये किंवा काहीतरी करून दाखवायचं, ही जिद्द होती ती मनाला कुठेतरी भावली आणि मला वाटतं की हाच कॅन्डिडेट उत्तम आहे की याला जर आपण मदत केली तर पुढे नक्की ते चांगल्या प्रकारे काम करू शकतोय. आणि त्याचं एक उदाहरण आज आहे की आज फार मोठ्या लोकांची आपण मुलाखत घेता, तुमचे मोठे मोठे कार्यक्रम मी अनुभवतोय, हजर राहतोय. तर त्यामुळे मला वाटतं की आपल्याला जे सहाय्य केलंय, अर्थात सहाय्य वेगळी गोष्ट राहते, त्याचे आपले कष्ट पण त्याच्यामध्ये आहेत की जेणेकरून आपण तुमचा जो व्यवसाय आहे हा मोठा केलेला आहे. त्याच्यात नाही राजापूर अर्बन बँकेचं तर साहेब मला सहकार्य भेटलं म्हणून अर्थातच आज या मंचावरती आम्ही उभे आहोत. अगदी आपली मुलाखतही घेण्याची ताकद म्हणजे अगदी 2-2 कॅमेरे लावून मुलाखत घेण्याची ताकद ही अगदी सिंधुदुर्ग जिल्हा बँक सुरुवातीच्या काळात त्यांनी मला सहकार्य केलं आणि राजापूर अर्बन बँक. त्यामुळे साहेब आपल्याला धन्यवाद देईन. पण म्हणून मुद्दाहून आपण आता माझा मुद्दा छेडलात म्हणून मला तो प्रश्न विचारायचा आहे, तरुणांनी व्यवसायाकडे वळावं असं तुम्हाला वाटतं का आणि का? म्हणजे नोकरीपेक्षा नोकरीऐवजी व्यवसायाकडे. याच्यामध्ये मी माझ्या स्टाफ किंवा माझे जे असतो ना की त्यांना एक हे सांगत असतो की नोकरी करून तुम्ही फार श्रीमंत होऊ शकत नाही,
किंवा यशस्वी तेवढ्या याच्यामध्ये असतात खरं. की ते एक ठराविक तुमचा लिमिट हे असतं. परंतु आज जर तुम्ही व्यवसायाकडे वळलात हा. आणि संघर्ष केलात, मी मगाशीच हे केल्याप्रमाणे की या क्षेत्रामध्ये मला मोठं नाव कमवायचं आहे, आणि जर तसं तुम्ही हे केलं तर मला वाटतं व्यवसाय करणं हाच मोठा तुमच्या प्रगतीसाठी हे आहे, आणि ती तुम्ही प्रगती अनलिमिटेड करू शकता. 100%. एखाद्या संस्थेमध्ये नोकरी करणं हे एक लिमिटेड आहे, म्हणजे त्या याच्यापुरतं तुम्ही 58-60, आता माझं रिटायरमेंट आलेलं आहे. हो, हो. हां, पण मी माझ्या यांना कायम सांगत असतो की तुम्ही याच्याने मोठे होणार नाही, पण तुम्ही व्यवसायाकडे वळलात तर व्यवसाय तुमचा आहे. 24 तास अहोरात्र त्याला मेहनत केली तर जो प्रॉफिट जो तो आहे तो तुमचा राहणार आहे, आणि याच्यातनं तुम्ही प्रगती करू शकणार आहे. म्हणून कोकणातील माझे जे हम्म. तरुण मित्रमंडळ हे आहे, हम्म. मित्रवर्ग आहे, त्यांना मी एकच हे देतो संदेश की फार मुंबईच्या नादी लागू नका. खरं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे विपुल नैसर्गिक साधन सामुग्रीचं हे आहे. या ठिकाणी तुम्ही काम केलं, चांगल्या प्रकारे जर हे केलं तर इथेच तुम्ही फार मोठे होऊ शकता. ओके साहेब, खरं तर ना आज समाजामध्ये आपणही पाहत असाल, आम्ही पत्रकार म्हणून नेहमी हे सर्व पाहत असतो. त्याच्या बातम्या आमच्या चॅनलला लागत असतात. त्यावेळी बातमी लिहित असताना दरवेळी एक मनात दुःख होतं की वाढत्या आत्महत्या, त्या वाढत्या आत्महत्यांवरती नेमका पर्याय काय, तरुणांनी कुठेतरी व्यवसायाकडे वळलं पाहिजे, अशा पद्धतीचा संदेश देखील या मुलाखतीच्या निमित्तानं अर्थात अपेक्षित आहे. या सर्व वाढत्या आत्महत्या पाहिल्या तर तरुणांमध्ये संघर्ष करण्याची सहनशक्ती कुठेतरी कमी झाली आहे, असं तुम्हाला वाटतं का? नक्कीच. तर आज आपण बघितलं की बातम्या वाचतो की मुलगा 12वीमध्ये 90% मिळाले म्हणून 95 पाहिजे होते, 90% मिळाले म्हणून आत्महत्या केली. आपल्या व्यवसायात आपण यशस्वी नाही झालो म्हणून आत्महत्या केली. तर हे कुठेतरी म्हणजे मनाला पटत नाहीये की ठीक आहे ना, की आपण म्हणतो की परीक्षा ही दरवर्षी येणार आहे ना, आपण थोडेसे प्रयत्नात कमी पडलेलो आहोत, तर ते प्रयत्न आपण आता पुढच्या याच्यामध्ये वाढवायला पाहिजे. ही जिद्द मनाशी राहिली पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो की यशाची पहिली पायरी अपयश असते. मला एका चांगल्या फुटबॉलपटूचं मला चांगलं उदाहरण हे आहे की त्याने विचारतो, हेडर होता म्हणजे डोक्याने चेंडू गोल करायचा, तर त्याला एकाने विचारलं की हे तू कसं करतोस, तर म्हणजे फार सोपं आहे, मी गेली 15 वर्ष दिवसाचे 8 तास ही प्रॅक्टिस करतोय आणि त्यामुळे मला ते जमतंय. बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्ही हार्डवर्क केलंच पाहिजे. याला पर्याय तुम्ही आत्महत्या पर्याय राहत नाहीये. खरं. तर तुम्ही हे जे आपण म्हणतो की पुनर्जन्म कुणी बघितलेला आहे, या काय करायचं ते ह्या एक आपल्याला लाईफ मिळालेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला चांगलं करून दाखवायचं आहे. आता माझ्या ह्या बँकिंग आयुष्यामध्ये पण अनेक चढ उतार आलेत. ह्या 2-1 वर्षापूर्वी पण मलाही पण असाच विचार आला होता की आपण स्वतःला संपवायचं की काय, पण जिद्द मनाशी होती नाही. आज आपल्यावर अनेक कुटुंब आहेत, अनेक लोकांचा विश्वास आहे, आणि ज्या विश्वासाला जर आपल्याला हे करायचं असेल तर आपण ठाम राहिलं पाहिजे, आपण प्रयत्न केले पाहिजे, आणि नक्कीच याच्यातनं मार्ग निघतो. त्यामुळे आत्महत्या पर्याय नाहीये. कष्ट करणं, मेहनत करणं किंवा जिद्द दाखवणे हा एक त्याचा पर्याय आहे, तरच तुम्ही यशस्वी होत आहे. खरं तर साहेब, ही मुलाखत आपण पुढे घेऊन जात असताना मला एक महत्वाचा प्रश्न या मुलाखतीच्या निमित्तानं आपल्याला विचारायचा आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणा रुजवणं आणि तो वाढवणं हे खरंच कितपत कठीण आहे? आर्थिक संस्था असते, पैसा असतो, या आर्थिक संस्थेमध्ये प्रामाणिकपणा राहिला पाहिजे. परंतु काही गोष्टी अशा होतात की आपण जास्त विश्वास दाखवतो आणि त्यामुळे त्याचं हे आपल्याला भोगावं लागतं. त्यामुळे या आर्थिक संस्थेत काम करताना प्रामाणिकपणा हा राहिलाच पाहिजे, आणि तो राहिला नाही तर त्याचा जो दुष्परिणाम आहे तो संस्थेवर होतो, सहकार्यांवर होतो. त्यामुळे फार मोठं नुकसान होतं की जी प्रगतीपथावर असलेली संस्था काही वर्ष मागे गेलेली असते आणि जी त्यांनी स्वप्न बघितलेले असतात ते कुठेतरी पार पडत नाहीत. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की या आर्थिक संस्थेमध्ये काम करताना प्रामाणिकपणा जपलाच पाहिजे.
साहेब, आपला 60 वर्षाचा संपूर्ण प्रवास, जीवन प्रवास, या जीवन प्रवासामध्ये अनेक चढ उतार आलेत. असा कोणता क्षण होता ज्या क्षणाला डोळ्यात पाणी आलं, परंतु हार मानणार नाही, लढणार आहे असं ठरवलं? असं हा, कोणता असा क्षण? असे एक दोन प्रसंग हे आहेत की जो मी मगाशी म्हणलं की या बँकिंग क्षेत्रामध्ये थोड्याशा अफवा बुमर्स ज्याला म्हणतो त्याच्यामुळे थोडंसं याच्यावर रन लागला होता बँकेचा. त्यावेळेला असं वाटलं होतं की आता संपलो की काय आपण, पण हार मानली नाही. आमचं संचालक मंडळ तेवढंच जागरूक होतं आणि बऱ्याच संचालक मंडळांनी, जसे की आमच्या हनीफबाई काजी असतील, उगले साहेब असतील, आमचे आताचे चेअरमन सुतार साहेब असतील, खरं. या किंवा आमचे बाकीचे संचालक मंडळ असेल, यांनी आणि आमचे जे कर्मचारी वर्ग आहे यांनी एकत्र येऊन कुठेही या बँकेच्या सभासद ठेवीदारां यांचा विश्वास गमावला नाही. त्यामुळे परत ही बँक आता परत जोमाने उभी राहिलेली आहे. आणि त्याच वेळेला असं वाटत होतं की कुठेतरी असं खच्चीकरण झालंय की काय असं वाटत होतं. परंतु त्यावेळेला प्रत्येकाने ठरवलं की जिद्द हे केली. टोटली हा जो राजापूर अर्बन बँक आहे त्यांनी जिद्द मनाशी ठेवली आणि म्हणून आज परत आपण उभे राहिलेले आहोत. आणि मी सांगतो या पुढील एक 1-1.5 वर्षाच्या काळामध्ये ही बँक परत आहे त्या स्थितीपेक्षा पुढे जाईल नक्की मला. क्या बात आहे. अर्थात साहेब, तुमचं संपूर्ण असलेलं संचालक मंडळ, तुम्ही स्वतः, आपले सर्व कर्मचारी, या सर्वांची साथ आणि ताकद हे एकत्र आल्यानंतर निश्चित बँकेचा प्रवास हा तितका सुखदायी असेल. सर्व ठेवीदार, कर्जदार, सभासद या सगळ्यांना आनंद देणारा असेल, हे देखील तितकंच सत्य आहे. साहेब, खरं तर तुमचा हा संपूर्ण प्रवासाकडे आज तुमचे आई वडील पाहून नेमकं त्यांना काय वाटत असेल ते काही सांगू शकाल तुमच्या शब्दात? हा, आता माझं काही जे कार्य आहे ते बघायला आता दोघेही नाही आहेत, परंतु त्यांना नक्की आनंद होत असेल की आपल्या मुलाने आयुष्यामध्ये काहीतरी केलेलं आहे की आपल्याला अभिप्रेत आहेत ते केलेलं आहेत. या सगळ्या जर्नीमध्ये माझी अर्धांगिनी नेहा, माझ्या दोन्ही मुली की ज्या सपोर्टिव्ह हे काम करत असतात, आता जावई आमचे, या सगळ्यांनी जी पाठिंबा मला मिळत असतो आणि तो खरा हे असतो. आणि आईवडिलांना नक्कीच याच्याबाबत आनंद होत असेल. एक चांगली फॅमिली मला लाभलेली आहे की जेणेकरून आयुष्यात पुढे म्हणजे आजही 60 वर्षाचा आता असंही वाटत होतं की पहिलं की थांबावं आता कुठेतरी. परंतु मला अनेक पर्याय या बँकेतनं बाहेर पडल्यानंतर अनेक पर्याय माझ्या मुलींनी असेल, माझ्या यांनी असेल, जावयाने असेल, माझ्यासमोर ठेवलेले आहेत, मित्रमंडळी असेल. परंतु पुढे काहीतरी करत राहावं ही जी त्या आईवडिलांची शिकवण आहे ती नक्की पुढे हे होत राहील. साहेब, तुमच्या सर्व यशस्वी जीवनाचं श्रेय जर द्यायचं असेल तर कुणाला द्याल? एकतर पहिलं आई वडील, मगाशी म्हणाल तर माझी अर्धांगिनी नेहा, त्याच्यानंतर आमचे गुरुवर्य असतील त्यांना देईल, टोटली सर्व संचालक मंडळ, माझं सगळा कर्मचारी वर्ग त्यांनाही श्रेय देईल. कारण कुठल्याही ह्याच्यामध्ये हे करायचं टीमवर्क हा असतो आणि टीमवर्क असेल तरच अनेक गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे कॅप्टन फक्त ती ट्रॉफी घेतो, परंतु त्याच्यामध्ये प्रत्येकाचा हातभार असतो आणि म्हणूनच आपण पुढे जात असतो. त्यामुळे या सर्वांचं या माझ्यामुळे सहभाग आहे. साहेब, ह्या मुलाखतीतील अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा आपल्याला. आत्ताचे शेखर कुमार अहिरे त्या संघर्षमय जीवनातील शेखर कुमार अहिरेला जर मिळाले तर ते स्वतःला नेमकं काय सांगणं करते? हा, तर जर मला संघर्षमय जीवनात शेखर अहिरे मिळाले तर मी पहिलं त्यांचा संघर्ष हे करतच राहा. तर आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल तर संघर्ष हा पाहिजेच. तुमच्या कुठलीही गोष्ट सहज अशी मिळत नाही, तर तुम्हाला संघर्ष करावाच लागतो आणि तरच तुम्हाला पुढे यश मिळतं. त्यांना संघर्ष करत राहा. म्हणजे जे आता या ठिकाणी आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आम्हाला सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तीच शिकवण हे आहे की उत्तम शिक्षण घेतलं पाहिजे की त्यांच्या तुम्ही प्रगल्भ होता
संघटित व्हा. कुठलीही गोष्ट करायचं असेल तर टीमवर्क पाहिजे, संघटित व्हा आणि अन्यायासाठी लढत राहा, संघटित हे करा, संघर्ष करा. कुठल्याही गोष्टी संघर्ष केला तर अनेक गोष्टी मिळतात. हेच मी त्यांना पूर्वीच्या शेखर आईला सांगितलं. साहेब, खरं तर या सविस्तर मुलाखतीत आपण सहभागी झालात, अगदी मनापासून धन्यवाद देतो. आपला 60वा वाढदिवस आहे. खरं तर मगापासून आपल्याशी बोलतोय, संपूर्ण पहिल्या मिनिटापासून सुरू झालेलं आताच्या शेवटच्या मिनिटापर्यंत कुठंही वाटलं नाही की आम्ही 60व्या वर्षाच्या शेखर कुमार अहिरेंशी बोलतो, 21व्या वर्षाच्या शेखर कुमार अहिरेंशी बोलतोय असंच वाटलं. कारण की इतकी प्रेरणादायी स्टोरी, आपली जी प्रेरणादायी स्टोरी आहे ही आम्हा सर्वांना समोर आली, आम्ही ऐकू शकलो. साहेब, पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आपल्या पुढील वाटचालीला आमच्या कोकणशाही टीमकडनं शुभेच्छा देतो आणि या मुलाखतीमध्ये इथं स्वल्पविराम देतो. आपणही कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. धन्यवाद.